सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली असताना आज त्याचा अनुभव नागपूरला आला. शहरातील गणेशपेठ भागातील एका हॉटेल परिसरात दोन गटांचं भांडण झालं आणि बघता बघता त्या गटांमध्ये तुंब हाणामारी झाली. दोन्ही गटातील गुंडांनी हाणामारी करत हॉटेल समोरील झाडांच्या कुंड्या फोडल्या. या संपूर्ण घटनेतील दृश्य CCTV मध्ये कैद झालेलं आहे. यात या गुंडांचा हैदोष स्पष्टपणे दिसून येतो. या घटनेनंतर दोन्ही गटांनी परस्पर विरोधात नागपूरच्या गणेशपेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून पोलिसाचा तपास करत आहे. 19 संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपले प्रतिनिधी अखिलेश हळवे आपल्या बरोबर आहे. अखिलेश, हे आम्ही शॉर्ट्स बघतोय, कायदा आणि सुव्यवस्थेचे कसे धिंडोडे उडवले जात आहेत आणि गुंडांना अक्षरशः पोलिसांचे धाकच राहिला नाही हे स्पष्ट होत आहे. काय एकूण सविस्तर माहिती द्याल या संदर्भात अखिलेश? अखिलेश हळवे नागपूरचे आपले प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत. कायदा आणि सुव्यवस्थेचे अक्षरशः धिंडोडे उडवलेले दिसत आहेत. दोन गटांमध्ये हाणामारी झाली. CCTV कॅमेऱ्याची ही दृश्य आपल्याजवळ आहेत. राज्यातील गुंडांना पोलिसांचे धाक नसल्याची जोरदार टीका सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काही दिवसांनी केली होती आणि त्याचा अनुभव नागपूरमध्ये आजच आला. शहरातील गणेशपेठ भागातली ही घटना आहे. एका हॉटेल परिसरात दोन गटांचं भांडण झालं आणि बघता बघता या गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. दोन्ही गटातील गुंडांनी हाणामारी करत हॉटेलसमोरील झाडांच्या कुंड्या फोडल्या आणि या संपूर्ण घटनेतील दृश्य ही CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे, ती आपण बघू शकतो. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.